नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आज आले आहोत सांगलीला आणि गणपती बाप्पाचं आपण पहिल्यांदा दर्शन घेतलेलं आहे. सांगलीचं सुप्रसिद्ध असं गणपती मंदिर माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता. आणि आज आपण सांगलीतल्या काही हॉटेल्सला भेट देणार आहोत, त्याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं हॉटेल आहे श्रीराम हॉटेल आणि हे 75 वर्ष चालू आहे. त्या ठिकाणी नाश्ता स्वस्त आणि मस्त मिळतो. थोडं इंटेरियर जुनं आहे, त्या काळचं जसं आहे तसंच त्यांनी ठेवलेलं आहे आणि तीच त्याची खासियत आहे. आणि दुसरं सुप्रसिद्ध ठिकाण आहे ते म्हणजे गणेश नाश्ता सेंटर, ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया संपूर्ण व्हिडिओ. गणपती बाप्पा मोर्या, मंगलमूर्ती मोर्या. हाताने रंगवलेला बोर्ड, जुनी इमारत, आतमध्ये पारंपरिक बैठक व्यवस्था. ज्यांनी पूर्वीच्या काळी या सांगलीच्या गणपती पेठमध्ये फेरफटका मारला आहे त्यांच्या जुन्या आठवणी नक्कीच ताजा होणार आहेत. दत्तात्रय लक्ष्मण पठाळे. हॉटेलची माहिती आमच्या आजोबांनी 1946 चालू केलं आहे. 1952 पहिलं लायसन निघालं, लायसन राजचं झालं आणि आपलं 9 नंबर लायसन आहे सांगली. आई पुऱ्या करते, एक भाऊ शिरावपीठ पोहे करतो, एक दुसरा आहे तो वडान भजी करतो. काय रेट आता? रेट आपले सांगली सगळ्यात स्वस्त आहे, 7:30 ते 8:30. मी सुद्धा या हॉटेलच्या कुर्मापुरीचा आस्वाद घेतला, चव उत्तम होती. जुना काळ पुन्हा एकदा अनुभवायचा असेल तर या हॉटेलला नक्की भेट द्या. नमस्कार मित्रांनो, आपण सांगलीमध्ये आलेलो आहोत आणि आणखीन एक महत्त्वाचं ठिकाण ज्या ठिकाणी उत्तम उत्तम नाश्ता मिळतो, खूप गर्दी असते, ते म्हणजे गणेश नाश्ता सेंटर विश्रामबाग या ठिकाणी आहे. तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता की तुफान गर्दी आहे. वडापाव असू दे, त्याचबरोबर मिसळ असू दे, शिरा उपीट, सगळं मस्त मस्त उत्तम उत्तम मिळतं. चला तर मग बघूया हे नेमकं कसं तयार होतं, ही सगळी माहिती आपण आज घेणार आहोत. चला, विश्रामबागचा मुख्य चौक आहे, इकडं पोलीस कार्यालय आहे आणि त्याच्या समोरच्या बाजूलाच हे गणेश नाश्ता सेंटर आहे. सांबारचं पातेलं बघू शकता. हे किती एक अर्ध्या दिवसात संपते का पूर्ण दिवसभर लागतं एवढं? 5 पर्यंत आणि बनवायला लागतंय. वा, एका अर्ध्या दिवसामध्ये मित्रांनो हे संपतंय आणि तुम्ही बघू शकता सकाळपासून एक अर्ध झालेलं आहे, आता थोडंच राहिलं. आता बघा सांबारचं पातेलं केवढं मोठं आहे. तरी दिवसात किती वडे सोडता तुम्ही? 1000 होतील, 1500-2000. मोबाईल. स्पेशल पावभाजी तुम्ही बघा लागला आता किती क्वांटिटीत होते. आता किती प्लेट होते एवढ्यात? 40 प्लेट होते एवढ्यामध्ये. तुफान गर्दी असते इथं कायमच, सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला गर्दी असते. एक नंबर क्वालिटी इथं पदार्थ आहेत. वडा सांबार बघू शकता.
कितल्या भारी आहेत. मी तर नेहमी येतोय, पोहे असू दे, वडापाव असू दे, इडली असू दे, डोसा असू दे, लाजवाब टेस्ट आहे. तुम्ही आवर्जून यावं असं मला वाटतंय. लांब असलं तरी 10 किलोमीटरवरून आम्ही येतो आहे, पण टेस्ट एक नंबर आहे म्हणून तर आम्ही या इथे येतो आहे. तर मित्रांनो, या ठिकाणचा मी शिरा घेतलेला आहे, तर खूपच छान आहे. पायनॅपल शिरा 25 रुपयाला आहे, बघू शकता तुम्ही क्वांटिटी. अनेक भरपूर पदार्थ आहेत इथं. खरं तर आता पोट भरलेलं आहे, त्यामुळे मी फक्त माझ्या आवडतीचा शिरा घेतला. नक्की ट्राय करून बघा, या ठिकाणी आला तर तुम्हाला नक्की आवडेल हे ठिकाण आणि इथले पदार्थ. धन्यवाद.